मुंबईमध्ये चेंबूरमध्ये घातला योगीराव त्यांचा लेंगाच घातला. ये चालू करायची कामगिरी. धाव जातो. मावती बहिणी आहे वाटतं. जवळ जाऊन मार. अरे मावते. अरे मावशीचे कान नाही बसले. हळू बोल जरा. ऐकलंस? आणि एवढं ऐकायला येणार नाही. ये तुला काय हवंय काय? मला भूत लागले आहे. मला पण ते भूत म्हणजे काय आले ते सांग मला. भूत काय? त्याला मी शिकव जरा. काय म्हटला तो? भूत याच्या अंगातच भूत भरले वाटतं. भूक लागली त्याला. भूक दाखवतो ना तू. ठीक आहे बघ. मार मग तुला आता काय हवंय? उद्या तर ताय आहे. अरे माझ्याकडे सारं काही आहे. मग मला पण आलं पाहिजे. ठीक आहे बरं देते. मला पण आणा. एकट्यान खाऊ नको. लवकर जा लवकर जा. ये पडला काय आणतोय तो आणतोय. काहीतरी पडला पण आवाज आला भातात आवाज आला काय? डुकर घेऊन आला. ये बरोबर काय काय? अरे आता काय झालं माहिती आहे का? पडली. काय झालं माहिती? काय झालं? पण तो चुके कराय मग त्याला सुकवलं खाली. असं म्हटला. नाही विचार पडली. ए बोलला की नाही हा? आम्ही नाही ऐकला. कशा त्यांच्या नादात लागतो. आता तू दा बाबा. तू दा झाला. पॉट भरला काय? तू जा आता जा. मला नाही ना मारला. नाही ना. जातो तरी पण. मावशी हिला सांग नाव चिकटा येतोय. कोण ग? कशा मार खायचा आहे काय? अगं आता दिलं ते त्याला बोललंय ना वाटतं. कशा जातो तिला. जाऊ काय? मला नाही ना मारला. हा इकडेच दाम आम्हाला दिसताय. ए भोपड्या. हे माझ्या पोरी अशा नाही त्याला सांगून ठेवलं. कशा जातो? ए मावशे बोल ना काय ते. मग असं बोल ना डायरेक्ट वसा काय? हा तुला ऐकायला कमी येतं ना रे. ऐकायला कमी आहे ना. मग का नसला कर अंगावर या कशा पाहिजे? अरे जवळ आल्याशिवाय ऐकायला येईल का मला? मग अशी उभी राहा ना एका ठिकाणी. मी जवळ येऊन बोलतो. आणि ठीक आहे बोल काय ते. यापुढे तुला मथुरे बाजारी जाता येणार नाही. का रे? असा आमच्या कृष्णदेवांचा हुकूम आहे. विष्णुदेवांचा? हा इकडे पुढे बोल. बोला बोल. तू तर बोला आम्हाला मथुरे बाजारात आम्ही तर जाणार मथुरे बाजारी. म्हणते बोल. जाणार, हा. आम्ही कशाला आलो इथं? ती बाबा मला लाज वाटते. जाणार आणि तुमच्याकडे कायदा वगैरे आहे का? असं बोल ना. अरे येड्या कांदा नाही कायदा. काय कांदा नाही कायदा. काय कायदा कायदा शब्द ऐकाय नाही तुझ्याकडे ऐकाय सांग आता माझ्या नाही आहे. नाही तुझ्याकडे पण औषध कायदा आहे. ऐकते. देव देवांचा गभारी माझा नंदाचा मुरारी. देव देवांचा गभारी माझा नंदाचा मुरारी. तुला जाऊ नको कमलाचे दरबारी. तुला
काय झाला झाला जमला तंपा हा लाडका बोलीचा झाला रे? मावशीला विचारा का पटलाय काय अरे मावते काय रे काय ले नाही रे मावती दमली जमले नाही बोल आमची माझी मावशी थंडी मावशी कधीच जमू शकत नाही होय काय मावते तर कायदा पतलाय हो कायदा पडलाय आमच्या कायद्यानं आणि देवांच्या हुतमानं काय म्हणतो बघ? त्याला असं म्हणायचंय आमच्या कायद्याने देवांच्या उपमानं हा असं काय ते सांगा. तर यापुढे उचलले बाजारी जाता येणार नाही मथुरेचा नाही मथुरेचा मथुरेच्या मावशी मथुरेच्या ठीक आहे बरं बाजारात जाता येणार नाही अगं राधे काय का मावशी आपण थोडं विश्रांती घेऊया ठीक आहे मावशी बघ काय करताय तू काय रे हा हॅलो धन्यवाद रसिक हो आले उद्या काय ले मावती बसले नाही काय बसलाय नाही बायलाय बाईला बसवाय लागत बत बोलतो तुझ्या वाकड्याच्या आणि गोबऱ्याच्या काठीला धारच नाही वाटत बत्तय बत्तय माझ्या मावशीला बसून दाखव ना बघ आता बघ कसला मार
ए बोबड्या तर जायचं काय देवाला सांगितलं पाहिजे. बरोबर बरोबर तर लवकर